पांथस्ता तुम्हाला घेऊन आलेला आहे अशा प्राचीन ठिकाणी, ज्या ठिकाणावरून महाराष्ट्राला समृद्धी लाभली। माझ्या पाठीमागे तुम्ही जो पाहताय तो आहे कल्याणचा प्राचीन बंदर। या प्राचीन बंदरातूनच महाराष्ट्राला समृद्धी लाभली आणि आज या प्राचीन बंदराची आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत। तर आजचा प्रवास जो आहे तो कल्याण या प्राचीन बंदराचा असणार आहे, तेव्हा माझ्याबरोबर तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा। आज आपण प्राचीन बंदर कल्याण याविषयी माहिती घेणार आहोत। कल्याण हे आज झपाट्याने विकसित होणारे मुंबईचे उपनगरीय शहर म्हणून ओळखले जरी जात असले तरी कल्याण या शहराची एवढीच सीमित ओळख नाही, त्याहीपेक्षा कितीतरी पटीने त्याची व्यापक ओळख आहे। दुर्गाडी किल्ल्याच्या अगदी बरोबर पाठीमागच्या भागातून प्राचीन कल्याण शहराच्या इतिहासातील व्यापक स्वरूपाचे पुरावे आपल्याला उपलब्ध होतात। आज जिथे खाडीच्या बाजूला लोखंडी जहाजांचे दुरुस्तीचे काम चालते, तिथूनच खऱ्या अर्थाने प्राचीन कल्याण या शहराची ओळख अधोरेखित होते। प्राचीन काळातील जगाच्या सर्वच विकसित शहरातील जहाजे कधी काळी इथे या कल्याण बंदरात नांगरली जात होती। प्राचीन काळातील ग्रीक आणि रोमन जहाजांची तर इथे सततची लगबग ये जा सुरू होती। सततचा त्यांचा राबता इथे होता। रोममधून निघालेले माल वाहतूक जहाजे आधी शूरपारक म्हणजे आंतरराष्ट्रीय ख्याती पावलेले बंदर होते, जे सोपारा म्हणून आज ओळखले जाते। या अत्यंत महत्त्वपूर्ण बंदरात येऊन ही जहाजे थांबत व त्यानंतर पुढे देशावर जाण्यासाठी जमिनीवरून माल वाहतूक करण्यासाठी कल्याण बंदराचा वापर करत। या कल्याण बंदरातून पुढे जमिनीवरून माल वाहतूक देशावर केले जात असे। शूरपारक म्हणजेच आजचा नाला सोपारा। सोपारा त्याची ओळख आज जगभर जरी नसली तरी प्राचीन काळात याची ही ओळख जगभर होती। शूरपारक म्हणजेच आजचा नाला सोपारा हे मौर्य घराण्याची प्रांतिक राजधानी होती। मौर्य घराण्याचे तिसरे शासक चक्रवर्ती सम्राट अशोक यांचे 8 आणि 9 क्रमांकाचे 2 शिलालेख इथे उपलब्ध झाले आहेत। छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबई इथे हे शिलालेख आपल्याला पाहायला मिळतात। चक्रवर्ती सम्राट अशोक यांचे मांडलिकत्व स्वीकारलेल्या सातवाहन घराण्याची या भूभागातून सत्ता होती आणि या राजघराण्याच्या कार्यकाळातच इथून मोठ्या प्रमाणात व्यापार झाला होता। साधारण इसवी सनाच्या पहिल्या शतकात आणि दुसऱ्या शतकात रोम बरोबर मोठ्या प्रमाणातून बंदरातून मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार चालत असे। इसवी सनाच्या पहिल्या शतकास हिप्पोलस नावाच्या ग्रीक खलाशी व व्यापाऱ्याने लावलेल्या मान्सून वाऱ्याच्या शोधामुळे भारतीय व्यापाराला मोठी चालना मिळालेली होती। प्राचीन बंदराची कल्याण या प्राचीन बंदराची आजची जर स्थिती बघितली तर नक्की कोणत्या अवस्थेत आहे, तर माझ्या पाठीमागे जे तुम्ही बघताय ही आज निमुळत झालेलं पात्र आहे। पण इथे कधी काळी प्राचीन काळामध्ये मोठी मोठी जहाजं, शिडाची जहाजं इथून वाहत होती। आज मात्र पूर्ण या बंदराची पूर्ण दुरावस्था झालेली आहे। ही दुरावस्था आपण माझ्या पाठीमागे या पात्राची बघू शकता। पॅरापेलस ऑफ द एरेथ्रियन सी या पुस्तकाच्या अज्ञात लेखकाने रोममधून निघाल्यानंतर कोणत्या ठिकाणी आपले जहाज नांगरायला हवे, त्याच्या लगतचे शहर, लगतचे ठिकाण, आंतरराष्ट्रीय ख्याती पावलेली बंदरे अशाच छोट्या छोट्या गोष्टींसह रोमचा भारताच्या बरोबर झालेला व्यापाराच्या नोंदी त्यांनी आपल्या पुस्तकातून नोंदवलेल्या आहेत। इसवी सनाच्या पहिल्या शतकास हिप्पोलस नावाच्या ग्रीक खलाशी व व्यापाऱ्याने लावलेल्या मान्सून वाऱ्याच्या शोधामुळे भारतीय व्यापाराला मोठी चालना मिळालेली होती। सातवाहन काळात व्यापाऱ्यांच्या श्रेण्या निर्माण करण्यात आल्या होत्या। त्यांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या। त्यामुळे देशातील अतिरिक्त मालाला पाश्चिमात्य देशात खूप मागणी असल्याने एथेन्स सारख्या प्रख्यात बाजारपेठेत एक अधिकारशाही निर्माण झाली होती। अतिरिक्त मालाला मागणी वाढल्या कारणाने
इकडे देशात संपन्नता स्थिरावलेली होती. इसवी सनाच्या पहिल्या शतकात रोममध्ये जन्माला आलेले प्लिनी, जे की एक रोमन लेखक, तत्वज्ञानी व नौदलाचे सैन्य सेनापती होते व ज्यांनी नॅचरल हिस्ट्रिया हे पुस्तक लिहिलं होतं व रोमचे शासक वेस्पिसियन यांचे मित्र होते, यांनी नोंदवून ठेवलेल्या नोंदीप्रमाणे भारतातून जवळपास 120 मालवाहतूक जहाजं दरवर्षी रोमला येत असे. पपायरस या नोंदीप्रमाणे जवळपास 120 मालवाहतुकीच्या जहाजातून 60,000 टन काळी मिरी व कापूस येत असे, ज्याची किंमत जवळपास 556 दशलक्ष स्टर्सीस एवढी किंमत होत असे. तर 10,000 टन तेजपत्ता, ज्याची किंमत 158 दशलक्ष स्टर्सीस इतकी होत असे. तर 576 टन हस्तिदंत, ज्यांची किंमत 60 दशलक्ष स्टर्सीस एवढी होत होते. तर 360 टन कासवांचे कवच, ज्याची किंमत 80 दशलक्ष स्टर्सीस एवढी होत होती. या व्यतिरिक्त रोममध्ये वाघ, गेंडा, हत्ती आणि साप देखील मागवले जात होते, जे त्यांच्या करमणुकीसाठी म्हणजे सर्कसीसाठी मागवले जात होते. या व्यतिरिक्त भारतीय निळेला देखील खूप मोठी मागणी होती, जी की कपड्यांना रंगवण्यासाठी कामात येत असे. रोममधून चुना आणि पीच या फळाला देखील मोठी मागणी होती, जे की औषधांसाठी वापरण्यात येत असे. परिणामी पश्चिमी भारत त्या काळात मोठ्या प्रमाणात रोमन सोन्याचा प्राप्तकर्ता होता. भारत आणि रोमच्या होत असलेल्या व्यापारामुळे इसवी सनाच्या पहिल्या शतकात रोममध्ये होऊन गेलेले स्ट्रॅबो, म्हणजे जे की एक भूगोलशास्त्रज्ञ, तत्वज्ञानी व इतिहासकार होऊन गेले, ते वारंवार चिंता व्यक्त करतात आणि म्हणतात, No one can deny that the life has been advanced by the interchange of the commodities in the partnership of peace. Both paper and ginger grow wild in their respective countries, but we buy them using so much gold and silver. यावरून आपल्याला लक्षात येते की रोम आणि भारताचा किती मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार चालत होता. रोम आणि पश्चिमी भारत यांच्यात खूप मोठ्या प्रमाणात व्यापार चालत असल्याने रोममधील सिनेटमध्ये देखील भारतीय व्यापाऱ्यांचा दबदबा कायम होता. तिकडच्या राजकारणात देखील व्यापाऱ्यांचा हस्तक्षेप वाढला होता. म्हणूनच अत्यंत महत्त्वाचा कल्याण बंदर आपल्या ताब्यात असावे म्हणून भारतातील पश्चिमी क्षत्रप आणि सातवान यांच्यात नेहमीच युद्ध झडत असे आणि हे युद्ध अनेक वर्ष सुरू होते. असा हा अत्यंत महत्त्वपूर्ण कल्याण बंदर. आजचा हा आढावा जो आपण घेतलेला आहे, काही अंशी इतिहासाचा आढावा घेतलेला आहे. याहीपेक्षा कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये कल्याणचा इतिहास आहे. तो पुढे कधीतरी आपण दुसऱ्या भागातून समजून घेणार आहोत. तोपर्यंत ही माहिती जर आवडली असल्यास पांथस्त यूट्यूबला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या मित्रपरिवारात देखील शेअर करा.